वळवयच्या कला चेतना संस्थेन विश्वविक्रम केला. गांव जाला जाणटो नाटकाचे एका दिसा फाटोफाट 7 प्रयोग करून विक्रम केला. त्यांनी मॉर्निंग 7:30 to 12:30 इव्हिनिंग म्हणजे नाईटपर्यंतचे हे सलगरित्या 7 शो त्यांनी एकाच दिवसात 7 शोज एकाच ठिकाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं की एकाच टीमद्वारे ते सादर करण्यात आलेले आहे. आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कारण का असा रेकॉर्ड हा पूर्णपणे ग्लोबली म्हणजे जगातला हा फर्स्ट रेकॉर्ड आहे बाय हू कॅन ग्रुप कारण का जेव्हा आम्ही याचं R&D केलेलं म्हणजे जेव्हा आमच्याकडे ॲप्लिकेशन्स आलेले आहेत आम्ही त्याच्यावर R&D केली. R&D पूर्णपणे नॉट ओन्ली फॉर नॅशनल इंटरनॅशनल R&D चालते आणि त्या R&Dमध्ये हे झालेले त्या रिपोर्ट्समध्ये आलेले आहेत की आत्तापर्यंत कोकणी ड्रामा हा पूर्णपणे जो व्यावसायिक ड्रामा आहे हा आत्तापर्यंत 7 शोजमध्ये नाही झालेला आहे. मराठी रंगभूमी किंवा अदर आपले वर्ल्ड थिएटर्समध्ये खूप काही रेकॉर्ड्स झालेले आहेत पण 7 शो कंटिन्युअसली सादर करण्यात आलेला रेकॉर्ड हा पहिलाच रेकॉर्ड आहे जो कला चेतना वळवय यांच्या गावचा जाणतो यांनी हा विश्वविक्रम सादर केलेला आहे. आम्ही 1 मिनिट सुद्धा फाटी फुडें जायनासतना टायम टू टायम म्हणजे 2 वरांच्या 2 वरां बंद करून अर्द्या वराचो गॅप घेवन परत कंटिन्यू करून इतले काटेकोरपणे ते पळा ते हार्डली म्हणजे सेकंदाचो फरक आसतलो पूण 1 मिनिट सुद्धा फरक जालो ना. हें हांव देव बरें करूं म्हणटा सगळ्या आमच्या टिमीचेर आनी ऑनकोर एक्सपिरियन्स जी इव्हेंट मॅनेजमेंटांनी हो प्रस्थापीत केलो तांकां देव बरें करूं म्हणटा. प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.